So, in yesterday's lecture, we discussed regarding what are the basic types of vapor compression cycle. So, we discussed regarding what is superheating process, what is subcooling process. Okay. So, basically, when we consider the dry and wet compression process, as we discussed in superheating process and subcooling region also, that the refrigerant which is enter or which is used in the refrigeration cycle having some predescribed properties, as we can see in pH diagram. Okay, so as far as consideration of dry compression and wet compression, this parameter we also discussed in yesterday's lecture, that the dry compression required no liquid refrigerant. Okay, so when we plot the pH diagram, when we change the phase in case of superheating process or in case of subcooling process, so in dry compression process, the liquid refrigerant is not present. Okay, but in case of wet compression, in case of wet compression, some of the parameter or some of the refrigerant in the wet condition, that as I said earlier, that when the liquid particle enters in the compressor, it will chances to damage the system, so that we have to improve the system such that the compressor can reduce its work done by increasing the refrigerating effect, so that the overall COP can be increased. Okay, so in a dry compression, we use superheating process so that the total phase can be changed. Okay, so, but in case of wet, the superheating is not required. Okay, COP is higher in your dry compression system as compared to wet compression. We already discussed what are the properties of refrigerant in previous lecture. We have some more properties like your physical, means what is specific volume, what amount of specific heat of liquid or vapor required in the refrigerant, then what is thermal conductivity of refrigerant system. Okay, what is viscosity? So let's discuss what are the properties of refrigerant system. So thermodynamic property and chemical properties we already covered. Okay, so we have specific volume. When we consider the refrigerant which is used in the total refrigeration system, then the low specific volume at the compression suction point, or we can say that at the inlet point, is we require. So when we consider the volume of the refrigeration system or volume of the refrigerant which is flowing in the system, then we require low specific volume. Okay, because it reduces the size of compressor. Okay, when we take the same capacity compressor, then overall size goes on reducing when we use the refrigerant having low specific volume. Okay, but in case of reciprocating compressor, okay, reciprocating compressor use high specific volume refrigerant. Okay, the refrigeration system required hermetically sealed compressor, as we saw here. This is the hermetically sealed compressor. Okay, but in case of reciprocating compressor, we require high specific volume refrigeration system or high high
specific volume ratio. Okay. Next is specific heat of the liquid and vapor. Specific heat of liquid and vapor. So low specific heat of liquid refrigerant and high specific heat of vapor refrigerant. Okay. Low specific heat of liquid refrigerant. Liquid refrigerant असेल तर we require low specific heat. When we use vapor refrigerant, then the specific heat is or specific heat required is high. So those two parameters are desirable because it increases your refrigerating effect. Okay. It increases your refrigerating effect. So low specific heat of liquid helps in your subcooling region or subcooling process, and high specific heat of vapor is used or is helpful in superheating process. Okay. Then what is thermal conductivity? So your proper refrigerant, or we can say the ideal refrigerant, should have high thermal conductivity. Okay. As we discussed earlier, what is freezing point and boiling point, how it will affect on your refrigeration system. So in case of boiling point, we discussed your boiling point at the atmospheric pressure should be low. Okay. And in case of freezing point, we require low freezing point. Okay, so your refrigerant should not be freeze under the required evaporative temperature, required evaporator temperature. That's why required those 2 points in lower case. Okay, but in case of thermal conductivity, the ideal refrigerant should have or it possess high thermal conductivity. Then what is viscosity, a requirement of viscosity. So for better heat transfer and low pumping power, heat transfer jya asel ti proper honyasathi, okay, apla refrigeration system cha aim ase we have to transfer the heat from one medium to another medium. So that's why for better heat transfer, for low pumping power, we required low viscosity. The refrigerant should possess the properties of low viscosity for maximum time use in the refrigeration system. Properties of thermodynamic, chemical, and your physical. So along with these properties, we have another important properties like your odor. Then what is leak tendency? Okay, so when the refrigeration system used in the food industry, so when we observe the case that there is a refrigerant which is used having odor smell, then in such a case there it will directly affect your quality of food. So that's why this property, that is odor of your refrigerant when it will leak, is affect in that particular industry in maximum time. Second one is your leak tendency. Ata jar apan refrigeration ki purna jar cycle baghitla, तर त्यामध्ये नंबर ऑफ पॅरामीटर किंवा नंबर ऑफ पाइपिंग कॅन बी जॉईंट इन अ डिस्टिंक्ट वे. मग त्यामध्ये जर तुमचा बेंट असेल किंवा टी असेल किंवा एल्बो असेल, जे काही पॅरामीटर असतील जिथे आपण क्रॉसिंग करतोय किंवा डायव्हर्जन करतोय, त्या केसमध्ये लीक होण्याचे चान्सेस पाइपिंग हे जास्त अमाऊंटमध्ये असतात जॉईंटचे. So for that reason, generally
ज्यावेळेस आपण एखादी रिफ्रेशन सर्व्हिसिंग ला टाकतो किंवा रिफिलिंग ला टाकतो, एक नॉर्मल फेनॉमिना आहे. तुमच्या कार मध्ये जर रेफ्रिजरंट लोअर झालेलं असेल तर आपण ते रिफिल करतो, सो दॅट वी कॅन अचीव मॅक्झिमम रेफ्रिजरेशन इफेक्ट ऑर रेफ्रिजरेटिंग इफेक्ट. मग त्या केस मध्ये आपण रेफ्रिजरेशनच्या युनिटची किंवा एअर कंडिशनिंगच्या युनिटची टोटल सर्व्हिसिंग करतो. म्हणजेच त्यामध्ये ज्या काही तुमच्या रेफ्रिजरंटच्या प्रॉपर्टीज असतील, जे काही रेफ्रिजरंट प्रॉपरली ट्रीट केलं असेल ते इन्सर्ट करतो अलॉंग विथ ती टोटल सिस्टीम वी चेक. त्यामध्ये तुमची जॉईंट असते, ओके, की ज्या पार्ट मध्ये तुमचं मॅक्झिमम लिकेज होणार, ओके, सो दॅट युअर सिस्टम मस्ट बी लीक प्रूफ. ओके, सो दीज आर दी प्रॉपर्टीज ऑफ युअर रेफ्रिजरंट. सो बाय कन्सिडरिंग ऑल दीज प्रॉपर्टी, हाऊ वी कॅन सिलेक्ट द प्रॉपर रेफ्रिजरंट फॉर स्पेसिफिक ऍप्लिकेशन. ओके, आपल्याकडे जसं आपण काल बघितलं, आयदर तुमचा अमोनिया असेल, F12 असेल, F22 असेल, CO2 असेल, SO2 असेल, जेवढे काही रेफ्रिजरंट आहेत, NH3 असेल, जेवढे काही रेफ्रिजरंट आहेत, ह्या रेफ्रिजरंट ऍज पर ऍप्लिकेशन ऑर ऍज पर वी कॅन से ऍज पर स्पेसिफिक रिक्वायरमेंट कुठल्या टाईपने सिलेक्ट करणार. ओके, सो फॉर सिलेक्टिंग प्रॉपर रेफ्रिजरंट वी रिक्वायर्ड दोज प्रॉपर्टीज, अदर थर्मोडायनामिक प्रॉपर्टी और केमिकल प्रॉपर्टी किंवा आपण शेप वर्किंग प्रॉपर्टीज बघितल्या. ओके, झाला फर्स्ट झाला तुमचा बॉइलिंग पॉइंट. सो दिस इज बॉइलिंग पॉइंट. स्क्रीन चेंज नाही होते सर. नाही, रेफ्रिजरंटची प्रॉपर्टीची एकच स्लाइड होती. ओके ओके, सो फर्स्ट वन इज द बॉइलिंग पॉइंट. सो इन केस ऑफ सिलेक्शन ऑफ रेफ्रिजरंट, बॉइलिंग पॉइंट असेल किंवा फ्रीजिंग पॉइंट असेल, तो डिझायरेबल किंवा आयडियल रेफ्रिजरंट साठी हा लो असेल. So select refrigerant should boil at your evaporator pressure, then freezing point to maintain low temperature in your evaporator. It is necessary that the refrigerant should not freeze under that evaporator temperature. त्यामुळे आपण freezing point असेल evaporator चा, सॉरी फ्रीजिंग पॉइंट असेल तुमचा रेफ्रिजरंटचा, इट शुड सिलेक्ट सच अ वे दॅट द रेफ्रिजरंट शुड हॅव लो फ्रीजिंग पॉइंट, लीक डिटेक्शन. आधी सांगितलं तुमचं जे काही आयडियल रेफ्रिजरंट असेल ते इट शॉल नॉट हॅव अ लीक टेंडन्सी. त्यामध्ये तुमच्या लीक डिटेक्शनच्या काही मेथड, सो तुमचा SO2 जर लीक झाला किंवा तुमचा अमोनिया लीक झाला, फ्रेऑन लीक झाला, तर ह्या टेस्टिंगच्या काही मेथड, हाऊ टू टेस्ट दॅट युअर सिस्टीम इज लीक वेन ऑर इन द प्रेझेन्स ऑफ SO2, देन अमोनिया असेल किंवा फ्रेऑन असेल, रेफ्रिजरेशन सिस्टीम मध्ये रेफ्रिजरेंट सिलेक्ट करताना परत तुमची सेफ्टी पॉइंट असेल, तुम्ही कुठल्या वर्किंग झोन मध्ये तुमची रेफ्रिजरेशन सिस्टीम युज करताय, त्यामुळे तुमचं काही सफोगेशन होणार नाही, किंवा बायचान्स जर लिकेज झाला, जर रेफ्रिजरंट हा एअर मध्ये जर मिक्स झाला, तर त्यामुळे जो काही वर्कर असेल किंवा जिथे
जी काही सिस्टीम यूज केली असेल त्या सिस्टीम मध्ये त्या सराउंडिंग मध्ये काही इफेक्ट होणार नाही. ओके अगेन इट शुड बी नॉन फ्लेमेबल किंवा नॉन कोरोजिव्ह. परत ज्या सिस्टीम मध्ये आपण सिस्टीम यूज करतोय किंवा ज्या सराउंडिंग मध्ये सिस्टीम यूज करतोय तिथे जर काही स्टोअर प्रोडक्ट जर ठेवलेले असतील काही स्टोअर जर प्रोडक्ट करून ठेवले असतील तर तुमचा रेफ्रिजरेटर डायरेक्ट त्याच्यावरती अफेक्ट करायला नकोय. आता हे सगळं कशामुळे होत आहे, जर तुमची सिस्टीम ही जर लीक असेल अँड जर देर इज अ चान्सेस ऑफ लिकेज ऑफ रेफ्रिजरेंट इन द सराउंडिंग. ओके देन कॉस्ट. जेवढे पॅरामीटर आपण कन्सिडर करणार प्रोडक्ट सिलेक्ट करण्यासाठी त्यानुसार त्याची कॉस्टिंग पण इन्क्रीज होते. ओके सो वी हॅव टू सिलेक्ट द ऑप्टिमम टाइप ऑफ रेफ्रिजरेशन और ऑप्टिमम टाइप ऑफ रेफ्रिजरंट सो दॅट इट विल इट शुड पजेस ऑल द रिक्वायरमेंट विथ द मिनिमम कॉस्ट. ओके so with considering all these points when we consider the application of refrigerant mag aple je kai food industry asel food storage madhe asel kiwa frozen food part madhe asel tyamadhe maximum time F22 refrigerant use karto. Okay we have application of ice plant also. Application madhe apan first bagnar ahe आईस प्लांट किंवा तुमचं डोमेस्टिक अपर रेफ्रिजरेटर युज करतो घरी त्याचं वर्किंग काय असेल किंवा वॉटर कूलर असेल हे काय झाले ऍप्लिकेशन झाले. या पर्टिक्युलर ऍप्लिकेशन मध्ये मी आपण जे पॅरामीटर आता बघितले यानुसार तुमचा रेफ्रिजरेटर युज केलेला असतो. ओके मग आता इथे जर बघितला तर तुमचा ऍप्लिकेशन वाईज आईस प्लांट मध्ये असेल अमोनिया मॅक्झिमम टाइम युज करता, एअर कंडिशनिंग मध्ये आर फ्युएल युज करता. ओके त्यानंतर होम रेफ्रिजरेटर जर असेल आर ट्वेल्व असेल आर ट्वेंटी टू असेल तर याचं ऍप्लिकेशन आपण डायरेक्टली युज केलेलं आहे. सपोज हे आहे तुमचं वॉटर कूलर. ओके जी काही सिस्टीम वॉटर कूलर मध्ये रन होते ती डायरेक्टली स्केमॅटिक डायग्राम मध्ये दाखवली. ओके सो जी सिस्टीम आपण बेसिक रेफ्रिजरेशन सायकल मध्ये बघितली सेम ऍप्लिकेशन वाईज इथे युज केलेली. रेफ्रिजरेशन सिस्टीम आणि एअर कंडिशनिंग सिस्टीम मेन ऍप्लिकेशन तुम्हाला मी सांगितलं होतं फॉर ह्युमन कम्फर्ट. एअर कंडिशनिंग सिस्टीम आपण जे पुढे बघणार आहे ह्युमन कम्फर्ट साठी मी सराउंडिंग तयार करतो. सेम वे रेफ्रिजरेशन सिस्टीम मध्ये वॉर्म वॉटर असेल किंवा नॉर्मल वॉटर असेल ही फिजिकल रिक्वायरमेंट आहे. ओके म्हणजे जर मी सीझन वाईज जर कन्सिडर केलं तर आपण एसीचं एक्झाम्पल जर घेतलं सो एसी विच इज यूज ऑर इन्स्टॉल इन द प्लेस लाईक मुंबई ऑर एसी विच इज इन्स्टॉल इन द प्लेस लाईक वी कॅन से नागपूर. सो देर इज अ ह्यूज डिफरन्स बिटवीन दोज टू सराउंडिंग. मुंबईमध्ये तुमची ह्युमिडिटी जास्त असेल, नागपूरमध्ये तुमची ह्युमिडिटी कमी असेल, ड्रायनेस जास्त असेल. सो वी रिक्वायर्ड सच अ चेंजेस इन युअर सिस्टम. आपण एक ह्युमन कम्फर्ट साठी सराउंडिंग तयार करतो ऍप्लिकेशन युज करून. ओके फॉर प्रॉपर फंक्शनिंग ऑफ बॉडी समटाइम यू रिक्वायर्ड
warm water, sometimes you require cold water, sometimes you require normal water. Okay. So it is observed that the temperature of water when it is in between 7 to 20 degrees Celsius is normally accepted by the body. This can quench the thirst. Okay, so the purpose of this water cooling system is to make water available in the required or constant temperature so that it will quench the thirst. Okay, दोन टाइप मध्ये वॉटर कूलर अवेलेबल असतात. फर्स्ट वन तुमचं स्टोरेज टाइप मध्ये, सो दिस इज स्टोरेज टाइप. सेकंड वन इज इंस्टंट स्टेनलेस टाइप किंवा सेंट्रल सिस्टीम वॉटर कूलर. स्टोरेज टाइप किंवा सेंट्रल टाइप, युनिटरी असतो, युनिटरी म्हणून तुमचा स्टोरेज टाइप मध्ये कन्सिडर होतो. जे कॉम्पोनंट तुमच्या टोटल रेफ्रिजरेशन सिस्टीम मध्ये होते तेच कॉम्पोनंट मी इथे युज केलेले. तुमचा हर्मेटिकल सील कॉम्प्रेसर असेल, देन कंडेन्सर असेल, ऑपरेटर कॉइल असेल, देन कॅपिलरी ट्यूब असतील, थर्मोस्टॅट असेल, मेन एलिमेंट थर्मोस्टॅट असेल. ओके, सो व्हॉट इज कंस्ट्रक्शन ऑफ दी वॉटर कूलिंग सिस्टम. इट कन्सिस्ट ऑफ मेन कॉम्पोनंट, दॅट इज द कॉम्प्रेसर, कंडेन्सर. देन टू रन दी कॉम्प्रेसर वी रिक्वायर्ड सम एक्स्ट्रा एलिमेंट. त्या केसमध्ये मी मोटर्स वगैरे असतील तर ते पण यूज करतो. ओके, एक्सपेन्शन डिवाइस असतील, फिल्टरिंग एलिमेंट असतील. देन एज आय सेड, दॅट थर्मोस्टॅट. सो थर्मोस्टॅट इज डिवाइस दॅट विल कंट्रोल द टेम्परेचर ऑफ वॉटर. सो जसं आपलं वॉटर लेवल साठी फ्युअल टँक, सॉरी तुमच्या घरी जरी बघितलं ऍप्लिकेशन होईल तर वॉटर स्टोरेज साठी एक लेवलिंग सेन्सर असतो. सो वी कॅन से दॅट इज ऑटो की, एक पर्टिक्युलर लेवल झाल्यानंतर इट विल पर्टिक्युलर सप्लाय, आणि परत लेवल डाऊन झाल्यानंतर इट विल ओपन द सप्लाय. सो सेम दॅट थर्मोस्टॅट. सो थर्मोस्टॅट काय करतो, तुमचा जे काही टेम्परेचरची रेंज आहे सो इट विल कंट्रोल द टेम्परेचर रेंज इन बिटवीन 7 डिग्री सेल्सियस टू 20 डिग्री सेल्सियस ऍज पर अवर रिक्वायरमेंट. ओके, सो इन दिस स्टोरेज टाइप ऑफ मशीन वी हॅव टू run the system for a long time so that the temperature of water can be down. Okay, so once your temperature reaches set point decided by your thermostat, the machine or the cooler system or the system gets switched off. And this is what happens. Continuously, your water supply ha. चालू असेल. सो एक केस अशी असेल, फॉर एक्झाम्पल सपोज एक पर्टिक्युलर व्हॉल्यूमची तुमची कॅपॅसिटीची टँक असेल. सो वी एक्स्ट्रॅक्ट द अमाऊंट ऑफ हीट विच इज प्रेझेंट इन साइड द वॉटर, जे काही वॉटरचं टेम्परेचर असेल तुमची कूल करतो, आणि जी काही रेंज प्रोव्हाइड केलेली ते
नॉर्मल टेम्परेचर आपण कन्सिडर केलं 7 ते 20 डिग्री सेल्सिअस, मग ते 7 ते 20 डिग्री सेल्सिअसच्या टेम्परेचरच्या रेंज पर्यंत ही वॉटरचं टेम्परेचर एक्स्ट्रॅक्ट करतो, कमी करतो. म्हणजे आता तुमच्या स्टोरेज टँक मध्ये जे काही टेम्परेचर असेल ते 7 ते 20 डिग्री सेल्सिअस आणि कंटिन्युअस जे म्हणजे कंटिन्यू यूज दिस वॉटर फॉर ड्रिंकिंग. म्हणजे काय होतंय, एका वेने मी वॉटर काढून घेतोय, सो इट विल रिक्वायर टू रिफिल द वॉटर टँक. ओके, म्हणजे जर कन्सिडर जर केलं 20 डिग्री सेल्सिअसचं वॉटर आपण कमी केलेलं आहे किंवा 20 डिग्री सेल्सिअस पर्यंत वॉटर टँकमध्ये वॉटर, ज्यावेळेस मी वॉटर पिण्यासाठी बाहेर घेतो त्यावेळेस परत तेवढ्याच क्वांटिटीचं वॉटर हे इनलेट पाईप थ्रू टँक मध्ये येणार आहे. सो इन पर्टिक्युलर टाइम, एका टाइम नंतर जी काही सराउंडिंगच्या वॉटर मधलं किंवा अटमॉस्फेरिक टेम्परेचर असेल वॉटरचं आणि तुम्ही डाऊन केलेलं टेम्परेचर असेल त्यामध्ये परत एक्सचेंज होणार आहे अँड देर इज अगेन पॉसिबिलिटी ऑर नॉट पॉसिबिलिटी इट हॅपन, परत टेम्परेचर हे इन्क्रीज होतं. ओके, सो फॉर दॅट रिझन दिस thermostat is continuously in on position or off position by maintaining the temperature in the required way. Ata to jar 20 degree celsius jar set kele asel to 20 parant alya nantar it will off the total system. 20 cha varte jar temperature increase jala because of either the surrounding cha condition mule kiwa navin water tank madhe alya nantar. So it will again open the system and for the temperature at desired level paranta to ghun. Okay, so we can say that by using this cold or water cooler we can use the human comfort. Okay, jasa apan same system madhe baghitla same cycle ite thevlele fakt ek application use kela the refrigerator hota to extract the heat from the product which is stored inside your refrigerator. Ya case madhe mi medium change kela water thevlo cycle same run jala. Okay, then storage cooler झालं त्यानंतर आईस प्लांट. ओके, सेकंड ऍप्लिकेशन आहे तुमचं आईस प्लांट. आता आईस प्लांट मध्ये जर बघितलं तर आपण दोन टाइपचे रेफ्रिजरेटर यूज करतो. त्या केसमध्ये जर बघितलं कूलरमध्ये आपण सिंगल एकच रेफ्रिजरेंट यूज केलेला होता, आयदर तुमचा तो R22 असेल. आता कॅपॅसिटीवर, ओके, बट इन केस ऑफ युअर आईस प्लांट वी यूज टू टाईप ऑफ रेफ्रिजरेंट, तुमचं ब्राईन सोल्युशन असेल आणि अमोनिया असेल. ओके, म्हणजे तुमचं सर्किट जे असेल दोन टाईप मध्ये डिव्हाइड केलेलं असेल, दोन टाइप मध्ये डिवाइड केलेला. फर्स्ट वन हा जो इलेमेंट आहे तुमचा कंडेन्सर असेल, सॉरी कॉम्प्रेसर असेल, कंडेन्सर असेल, त्यानंतर रिसिव्हर, थ्रॉटलिंग वॉल आणि इव्हॅपोरेटर ही एक सिस्टम झाली किंवा हे आपलं रेग्युलर रेफ्रिजरेशनचं सायकल झालं. सेकंड आहे तुमचा इव्हॅपोरेटर आणि सिस्टीम किंवा जे काही ऍप्लिकेशन असतील ते. ओके, इथे आईस क्यूब बनवण्यासाठी किंवा आईस कॅन बनवण्यासाठी त्याला आपण सिस्टीम रन केलेली बाय ब्राईन पंप. ब्राईन पंप हे झालं सेकंडरी. ओके, सो व्हॉट आर द कंपोनंट ऑफ आईस प्लांट. आईस प्लांट आपण बहुतेक निमानीच्या आसपास मध्ये
एक आइस फैक्ट्री. तो व्हाट आर द कंपोनेंट ऑफ आइस प्लांट? रेसिप्रोकेटिंग कंप्रेसर, देन कंडेंसर, एक्सपेंशन वॉल, थर्मल वॉल, देन ब्राइन टैंक. दिस इज ब्राइन टैंक. गूगल फॉर्म बनाएंगे. आई कैन तो मकसद गूगल फॉर्म रिपीट करें. ओके, सो एज आई सेड अमोनिया यूज एज अ प्राइमरी रेफ्रिजरेंट. ब्राइन सॉल्यूशन यूज एज अ सेकेंडरी रेफ्रिजरेंट. क्या मेंबर्स बोलेंगे? यस यस यस. दिस कैन वी यूज टू मेक आइस क्यूब्स. सो दे आर गैल्वनाइज्ड. So basically, as I said, vapor compression cycle is used in this system by ammonia as a primary refrigerant, then brine solution as a secondary refrigerant in the secondary refrigerant. So your brine solution, this is brine solution, it will take heat from the water. So this is the main application. So this ice can contain water with the atmospheric temperature. This brine solution can extract the amount of heat which is present inside those cans. And the geological heat effect. This heat may extract by using brine solution. And it delivered to the ammonia. आता या दोघांचं जिथे वर्किंग असेल पॅरल मध्ये चाललेलं आहे ते हा ऑपरेटर हा मेन हिट एक्सचेंज वर्क करतो. वी कॅन से दॅट. ओके, बाय युजिंग पंप द एक्स्ट्रॅक्टेड हीट इन द ब्राइन सोल्युशन इज ट्रान्सफर इन द मेन सर्किट बाय युजिंग दिस यू ऑपरेटर. ओके, यू ऑपरेटर मध्ये तुमचा प्राइमर रेफ्रिजरेंट अमोनिया यूज केलेला असतो. ओके, सो इन्स्टेड ऑफ डायरेक्ट कूलिंग वी डिस्कस इन व्हेरी फर्स्ट लेक्चर डायरेक्ट आणि इनडायरेक्ट कूलिंग. ही जी काय मेथड आहे ही तुमच्या इनडायरेक्ट कूलिंग मध्ये येते. मी डायरेक्टली कूल करत नाही. बाय युजिंग वन सर्किट वी यूज अनदर सर्किट टू कूल डाऊन द टेम्परेचर ऑफ मीडियम. या केस मध्ये तुमचं वॉटर हे मीडियम कन्सिडर केलं. ओके, सो हीट इज एक्स्ट्रॅक्टेड फ्रॉम वॉटर थ्रू द कॅन अँड गिव टू द ब्राइन. द ब्राइन इज कंटिन्युअसली सर्क्युलेटेड अराउंड द कॅन. ओके, विच विल पंप द एंटायर वॉटर अँड ट्रान्सफर हीट इन द प्राइमरी सर्किट. And with the meantime, as we extracting the heat of the atmospheric temperature of water which is present inside the ice can, your ice can or your water is converted into ice. Okay. So we didn't make, which is a meeting end, rejoin for a purpose. आवाज सर थोडं डिस्टर्ब करतो तुम्हाला. एक मिनिटात मीटिंग संपते, परत एकदा रिकनेक्ट करणार ना आपण. हो ओके.